साहिल आपण यायचं आहे आणि तुकाराम गुडविंदांना विनंती करतो की आपण पुण्याच्या एकदा व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे आपल्या स्पर्धेच्या वतीनं. हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी साहिलसाठी सहा चेंडूमध्ये सहा षटकार लावल्यामुळे तुकाराम गुडविंदे यांच्या वतीनं 5000 रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. आणि त्या गोल्डन षटकारासाठी फैजूला सुद्धा 1000 रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे तुकारामजी गुडविंदे यांच्या माध्यमातून. तर आपण प्रथमतः पारितोषिक देऊया मिस्टर महेश आगिवले वाशिमचे निकी माऊलीचे युवा उद्योजक आहेत. त्यांच्या शुभास्ते आपण ही सुंदर ट्रॉफी आपण देत आहोत. त्यानंतर पुढील सीतबाई आहे सारंग काटोले. आपण विनंती करतोय सारंगांच्या शुभास्ते आपण सीतबाई देत आहोत. त्यानंतर अफसर रईस यांच्या शुभास्ते आपण गिफ्ट टॅम्पर देणार आहोत. त्यानंतर पुढील जो गिफ्ट टॅम्पर आहे मी तुकारामजी गुडविंदे यांना विनंती करतोय की आपल्या शुभास्ते आपण पुढील गिफ्ट टॅम्पर या ठिकाणी वितरित करूया. त्यानंतर ढोलेचे माजी उपसरपंच दानिश शेख आमच्यामध्ये आलेले आहेत. त्यांच्या शुभास्ते आपण हा किट बॉक्स या ठिकाणी देणार आहोत. दानिश शेख यांच्या शुभास्ते आपण पुढील जो किट बॉक्स आहे तो आपण देणार आहोत. त्यानंतर सन्माननीय खंडू जाधव आज आमच्यामध्ये आलेले आहेत. त्यांच्या शुभास्ते आपण स्वीट बॉक्स देऊया. काका तो मिठाईचा बॉक्स आहे तो आपण द्यायचा आहे. हां त्यानंतर पुढील जो स्वीट बॉक्स आहेत तुकारामजी घरात आपल्या विनंती करतो आपल्या शुभास्ते आपण पुढील स्वीट बॉक्स आपण देऊया. आणि त्यानंतर सोपान लोणे आज आमच्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या शुभास्ते आपण हेड कॅप देणार आहोत. आणि 5000 रुपयाचा कॅश प्राईज साहिलला तुकारामजी गुडविंदे यांच्या वतीने देणार आहोत. खरोखरच न विसरणारी इनिंग. सलग सहा चेंडूवरती सहा षटकार आणि 51 धावांची तुफानी इनिंग साकारली साहिलला. आणि दानिश यांना विनंती करतो की आपल्या शुभास्ते आपण हे कॅश प्राईज वितरित करूया. आणि गोल्डन सिक्सर बाय फैजू आपण यायचं आहे वरती. आणि या फैजूला सुद्धा मात्र 1000 रुपयाचा कॅश प्राईज आपण देणार आहोत. तुकारामजी गुडविंदे यांच्याच माध्यमातून हे पारितोषिक आपण देत आहोत. सो कॉंग्रॅच्युलेशन ढोले बी संघ. आणि तिसऱ्या फेरीतील शेवटचा जो सामना असेल तो एकाच गावातील दोन संघामध्ये असणार आहे. एकीकडे असेल स्वराज ढोले आणि एक दुसरीकडे असेल ढोले बी. तर पाहायला विसरू नका चालू सामना. SSC पडगे विरुद्ध नाना स्पोर्ट्स वर स्पीडअप करायचं आहे. आणि कॉमेंट्री बॉक्समध्ये सज्ज असतील समीर ठाकरे. प्रति 3 ओव्हर मॅच. पॉवर प्ले पहिला षटक. थँक्यू सो मच. काय सामना रंगला. हृदयाचे टोके वाढवणारा तो सामना. मात्र अखेर धनेश 11 कुकसे संघाला आज झोप लागेल असं वाटत नाही. तब्बल 72 धावा त्यानं बनवल्या होत्या. अवघ्या 21 चेंडूंमध्ये त्या 72 धावा समोरच्या संघाला बनवायच्या होत्या. आणि त्या 21 चेंडूंचा सामना करत असताना ढोले बी संघानं आज पॅनल्टी घेऊन ते जिंकलेत. साहिल शेख कमालीचा खेळ करताना आपण बघितला. 6 बॉलमध्ये 6 षटकार हाही विक्रम. आम्ही कांदलीकर चषक 2023 मध्ये दुपारच्या 17 मध्ये कडक मॅचेस आता आपल्याला पाहायला मिळतात. राऊंड विकेट यावेळी पहिलाच बॉल जबरदस्त प्रहार ओव्हर पिच वर घेत असताना श्री मीनाक्षी फाउंडेशन स्टँडला सलामी दिली आहे षटकारानं. कांदलीकर चषक ठेवलाय राहुल चंदे दादान. स्ट्रोक यावेळेला शॉर्ट ऑन पुल ऑन साइडला पॉवरफुल सक्सेसफुल वन बाउंस चेंडू सीमा पार 4 धावा चौकार. श्री मीनाक्षी फोर्ट कांदली नावानं सजलंय मैदान. श्री मीनाक्षी फोर्ट कांदली नावानं सजलंय मैदान. कांदलीकर चषक ठेवलाय राहुल चंदे दादान. कांदलीकर चषक ठेवलाय राहुल चंदे दादान. क्या बात है. जबरदस्त हे गुणगान गाणारं संगीत गीत आपण ऐकतोय. या स्पर्धेचं टायटल सॉन्ग शीर्षक गीत मंगेश ऑन फायर नाव. 2 चेंडूंमध्ये 10 धावा मंगेशच्या बॅटमधून पाहायला मिळाले. गोलंदाजी करतोय दीप. दीपच्या विरोधात आक्रमण सुरू केलंय. हाय स्कोरिंग हे मैदान. फलंदाजांसाठी नंदनवन असलेली ही
खेलपट्टी पहाय एकदा गैप शॉट सिलेक्शन मात्र इथे मिडविकेटला फिल्डर तैनात केलाय। दोन धावा त्या ठिकाणी पूर्ण केल्या जातात। प्रत्येकी चेंडूवर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करतोय। कुठेतरी आक्रमक स्टार्ट आक्रमक सुरुवात देण्याचा प्रयत्न या वेळेला आपण पाहतोय। दुसऱ्या फेरीमधील पहिला सामना एससीसी पडगा आणि त्यांच्या विरुद्ध नाना स्पोर्ट्स सोरगाव या दोन संघादरम्यान आणि यापुढील दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आपण पाहणार आहोत। किरण स्पोर्ट जांभूलपाडाच्या विरुद्ध तलवली संघाला इन ऍक्शन मध्ये यानंतर आपण पाहणार आहोत। दीपला आता कमबॅक करावं लागेल स्ट्रायकिंग एंडला। आता मंगेश जो चांगला खेळ करतो एक षटकार एक चौकार इनसाइड आउट सुरुवातीला खेळण्याचा प्रयत्न होता मात्र चेंडू बॉडीला फॉलो करणार आला आणि सरळ भिरकावून दिले लॉंगॉनच्या बाहेर। सहा धावांसाठी षटकार। सबसे अलग है भाई की यारी दोस्ती यारी न दुनियादारी ये आता है उसकी सबसे न्यारी दीदा है दादा वो पब्लिक की सारी। षटकारांचा अक्षरशः पाऊस पडलाय। प्रत्येकी बॅटर आज चौकार आणि षटकारांमध्ये डील करत असताना विस्फोटक खेळ अटॅकिंग क्रिकेट आक्रमक क्रिकेट पाहायला मिळाला। इनसाइड आउट क्लासिकल एफर्टलेस नजाकत एक्स्ट्रा कव्हरच्या बाहेर सहा धावा षटकार। दीपच्या गोलंदाजीवर पूर्णपणे पिटाळून काढलेली ही गोलंदाजी दीपची पाहायला मिळाली। धावसंख्या आपण पाहते धावफलकावरती 24 धावा 24 रन। मंगेश त्याला आज चेंडू फुटबॉल प्रमाणे दिसतो टेनिस क्रिकेटचा बॉल आज फुटबॉल प्रमाणे त्याला दिसतो की काय ज्याप्रमाणे बॅटिंग त्यानं सुरू केली आहे। दीप पूर्णपणे दबावामध्ये संघाचा संघनायक एक युवा खेळाडू आहे युवा गोलंदाज आहे मात्र यावेळेला दबाव त्याच्यावर असेल। बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न स्वतःला जागा बनवली मात्र विकेट मिळू शकते विकेटचं पतन। अखेर दीपला यश मिळालंय मंगेशला परतावं लागेल। एक विस्फोटक डिस्ट्रॉयर इनिंग सादर करत असताना अखेर त्या इनिंगला फुल स्टॉप लागतोय। मंगेश बाद पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय धावफलकावरती 24। सुफियान जन या अगोदरच्या सामन्यामध्ये इकॉनॉमिकल एक बॉलिंग स्पेल हाताळला होता फक्त आणि फक्त त्यानं खर्च केले होते आपल्या स्पेलमध्ये 3 धावा मॅन ऑफ द मॅचचाही पुरस्कार त्यानं मिळवला होता। तसंच आता या ठिकाणी स्पेल त्याच्याकडनं पाहायला मिळेल का तो हाताळणं फार गरजेचं आहे कारण संघ फार अडचणीमध्ये सापडलाय। सुफियान तयार ओ यावेळी मात्र तिखट बाउन्सर पाहायला मिळाला चेहऱ्यावर फलंदाजाचा चेंडू येत होता। दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न केलाय आणि 2 धावा पूर्ण।
सुफियान पुन्हा एकदा तयार, लॉन्ग वे शफल झाले, हुक केलाय, जबरदस्त एक्झिक्युशन, बॉल ला फेकून दिले बॅकआउट ऑफ द स्क्वेअर लेग, बाउंड्री लाईनच्या पलीकडे उत्तुंग षटकार। सुफियांच्या विरुद्ध षटकार पाहायला मिळाला, पहिला चेंडू बाउन्सर टाकला होता, त्यावेळेला बॉलच्या लाईनमध्ये बॅटर येऊ शकला नव्हता, मात्र यावेळेला परफेक्टली बॉलच्या लाईनमध्ये आले। पुन्हा एकदा वन्स अगेन ॲक्शन रिप्ले, जबरदस्त फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये, षटकार आणि षटकारच पाहायला मिळतात। धावसंख्या 38, धावा धावफलकावरती इथे लागलेत। MRI कंपनीचे चेंडू यूज केलेत जरूर, मात्र ज्याप्रमाणे हिटिंग मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे, कोणताही तुम्ही द्या प्लास्टिक बॉल जरी दिला तरी बॅटर षटकारच मारतील, ज्याप्रमाणे बॅटिंग पाहायला मिळाल्या पहिल्या दिवसापासून। नेक्स्ट मॅचसाठी तयार राहायचं आहे, किरण स्पोर्ट जांभूलपाडा विरुद्ध तलवली स्पोर्ट तलवली, टॉस करण्यासाठी आपण या पहिल्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर आपण टॉस करणार आहोत। किरण, आता यावेळेनंतर सर्व सामने 3-3 षटकांचे असतील, आज देखील 12 संघांना आपण इन ॲक्शनमध्ये बघितलं, 12 मधून 6 संघ तर आता पराभूत झालेत। हा चेंडू सोडून दिलाय, पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा, अतिरिक्त धाव त्या ठिकाणी मिळते आणि धावसंख्या एका धावीने पुढे झरकत असताना आपण पाहतोय 39 रन्स। ओ, हा चेंडू आपण पाहतोय स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न, डॉट बॉल। सुफियान पुन्हा तयार, यावेळी जबरदस्त प्रहार, स्लॉग हिट, घुटना टेक सिक्सर देख, जबरदस्त प्रहार पाहायला मिळाला या ओवर मधील हा तिसरा षटकार। पहिल्या सामन्यामध्ये 3 धावा खर्च करत असताना 1 खेळाडू सुफियानं बाद केला होता, मात्र यावेळेला सोर गावच्या फलंदाजांनी जोर घेतली अक्षरशः असं म्हणावं लागेल गावठी भाषेमध्ये सुफियांच्या गोलंदाजीवर। धावसंख्या आपण पाहतोय वेगाने पुढे सरकली, यावेळेला पुन्हा एकदा स्वीप पाहायला मिळतोय, टायमिंग प्रॉपर झालंय, वन मोर बिग हिट, क्लासिकल एफर्टलेस स्ट्रोक, टायमिंगच्या जोरावरती चेंडूला पाठवलं मिड विकेटच्या बाहेर। सुफियांच्या विरोधात 4th षटकार, 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 51, पहिल्या 24।
सर्व काही चांगले घडत असं। हा चौकार आपण पाहिला आदित्यच्या बॅट मधून। सुरुवातीला निखिलनं सुफियांच्या विरोधात चार षटकार खेचले। आदित्यनं आता पहिला चेंडूचा सामना करत असताना चार धावा प्राप्त केल्यात। लास्ट ओव्हर मध्ये मयूर गोलंदाजी करण्यासाठी आले। एससीसी राउंड द विकेट। ओ यावेळी क्लासिकल कव्हर ड्राइव्ह थ्रू द कव्हर्स, फिल्डर एक धाव मात्र त्या ठिकाणी पूर्ण। अब तक 56, 56 रन्स ऑन बोर्ड। लास्ट ओवर इन अ प्रोग्रेस, शेवटचा षटक इथून सुरू आहे। मयूरला कमबॅक करावा लागेल लास्ट ओव्हर मध्ये, चांगली सटीकता अचूकता त्याला दाखवावी लागेल आपल्या गोलंदाजीमध्ये, कारण पहिल्या दोन गोलंदाजांनी फार जास्त रन्स खर्च केलेत। फुल टॉस बॉल, मिस्टर आर्मिंग स्टोक हवेमध्ये, चेंडू आहे, विकेटची संधी, सुफियांना प्रयत्न चांगला केला मात्र चेंडू अखेर सीमेच्या बाहेर जातोय। सहा धावांसाठी हा षटकार। समोर बॉलर पॅक ड्राइव, डॉट चेंडू येते, धावसंख्या धावफलकावरती। पुन्हा एकदा गोलंदाज सय्यार, राईट आर्म राउंड द विकेट ना, जबरदस्त बॅटिंग पाहायला मिळाली। आणखी सहा धावा जोडल्या जातील स्कोरबोर्ड वर। स्क्वेअर लेगच्या बाहेर स्लॉग स्वीप पाहायला मिळाला षटकाराच्या मदतीनं। निखिलच्या वैयक्तिक धावा किती आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत। सहा षटकार, एक चौकार आणि एक डबल, 42 धावा इंडिव्हिज्युअली निखिलनं बनवल्या आणि संघाची धावसंख्या आपण पाहतोय धावफलकावरती जाऊन पोहोचली 72 वर। 73 धावसंख्येचं लक्ष सामना जिंकण्यासाठी। दरम्यान आपण टॉस करत आहोत, दोन्ही संघ नायकांना विनंती करतोय, तलवली स्पोर्ट तलवली आणि त्यांच्या विरुद्ध किरण स्पोर्ट जांभूळपाडा आपण टॉस करण्यासाठी यायचं आहे। धावसंख्या 71 असेल, थोडस करेक्शन होतं, 72 च टार्गेट असेल।
दानिश भाई आपल्याला विनंती असेल आपण टॉस करण्यासाठी आणि अफसर भाई आपल्याला देखील विनंती असेल आपण टॉस कक्षामध्ये यायचं आहे। अमी कांदलीकर चषक असं कॉल आहे किरण स्पोर्ट जांभूलपाड्याचं। टॉस आपण या ठिकाणी करतोय। अमी कांदलीकर चषक कॉल होता आणि टॉस देखील जांभूलपाड्या बाजूने लागलेला आहे। टॉस विनिंग कॅप्टनला आपण देऊया। कोल्ड दोन्ही संघांना खूप सारे शुभेच्छा दिल्या जात आहेत। थँक्यू सो मच मान्यवर। आपण पुन्हा एकदा मंचावरती विराज मारवा। टॉस जिंकला मॅच 3 ओव्हरची काय निर्णय घेशील काय सांगशील? पहिल्या विजयामध्ये संघ थोडस अडचणीमध्ये वाटत होता मात्र शेवटला चांगला खेळ राहिला। आत्मविश्वास कसा आहे संघामध्ये? आनंदाचं वातावरण? आनंदाचं वातावरण आहे जरूर। आता या स्पर्धेमध्ये कशा प्रकारे पाहता? कारण जेव्हा आपण पहिला सामना जिंकतो तेव्हा कुठेतरी एक उत्सुकता लागते की शेवटपर्यंत पोहोचावं। मग तुमचं आता या स्पर्धेमध्ये एक्झॅक्टली लक्ष काय असेल? चांगला खेळण्याचा प्रयत्न करून पुढे जाणार। थँक्यू सो मच। विजयासाठी शुभेच्छा असतील। टॉस तुम्ही गमावले, तुम्हाला आता इथून बॅटिंग करायची। टार्गेट किती द्याल? इंशाल्लाह ज्यादा से ज्यादा रन मारेंगे। कौन से ऐसे बल्लेबाज जिनके कंधों पे ज्यादा जिम्मेदारी रहेगी टीम की? ये एक मैच तो नहीं जीतना है, पूरी टूर्नामेंट जीतना है। इसके लिए एक या दो प्लेयर पे रहकर कुछ नहीं होगा, पूरी टीम को इंशाल्लाह पूरे टूर्नामेंट में अच्छा करना। क्या कहना चाहोगे राहुल भाई के बारे में जिस तरह से इस टूर्नामेंट का ऑर्गेनाइज उनके ओर से किया गया? बहुत अच्छा टूर्नामेंट है और यहाँ पर खेलने की एक एक्साइटमेंट है और वो खेलकर अच्छी लग रही है। थैंक यू सो मच। आपको भी बहुत बहुत शुभकामनाएं। टॉस या ठिकाणी जिंकले टीम किरण स्पोर्ट जांभूलपाड्यानं पहिल्यांदा बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला। बॅटिंग करण्यासाठी आमंत्रित केलंय तलोली स्पोर्ट तलोलीला। जाऊया आपण पुन्हा एकदा डीजे मॅन कडे। धन्यवाद समीर। दरम्यान या ठिकाणी सलीम शेख यांचं सुद्धा या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे। साहिलचे ते पिताश्री आहेत आणि आपण या ठिकाणी जे काही सन्मान आहेत ते सन्मान या ठिकाणी संपन्न करूया। दुसऱ्या डावाला नक्कीच सुरुवात होते। टार्गेट खूप मोठं आहे 72 धावांचं। दरम्यान या ठिकाणी ढोले ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सन्मानीय दानिश शेख आमच्यामध्ये आज आलेले आहेत। त्यांना आपण या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित आपण त्यांना करणार आहोत। मी राहुल चंदे आपल्या विनंती करतो की आपण पाहुण्यांना या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करायचं आहे। ढोले ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच दानिश शेख यांना आपण या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करायचं आहे। पाहुण्यांची निकेत आपल्याला या स्पर्धेच्या वतीने मानलेली पाहायला मिळते। सर्व पाहुण्यांचं आपण या ठिकाणी यतोजित सुभ सन्मान आयोजकांच्या वतीने करत आहोत। त्यानंतर आपण पुढील सन्मान करूया। तलोलीचे लेजंड खेळाडू मिस्टर अफसर रईस आमच्यामध्ये आज उपस्थित झालेले आहेत। त्यांना सुद्धा आपण या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करणार आहोत। मी राहुल चिंदे यांना पुण्यक्षेत्र विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण पाहुण्यांना सन्मानित करावं। पुढील आपण सन्मान करूया। सोरगावचे समाजसेवक शिवा भुते आज आमच्यामध्ये आलेले आहेत। त्यांना या स्पर्धेच्या वतीने आपण सन्मानित करूया। शिवा भुते यांना आपण या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करत आहोत। त्यानंतर आपण पुढील सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत। सन्मानीय भगवानजी भुते आज आमच्यामध्ये आलेले आहेत। त्यांना सुद्धा आपण या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करूया। भगवान भुते यांना आपण या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करत आहोत। राहुल चंद्यांच्या शुभ हस्ते आपण त्यांना या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करत आहोत। त्यानंतर
ढोलेगाव चे सलीम शेख आमच्या मध्ये आज आलेले आहेत। साहिल शेख चे पिताश्री आहेत, त्यांना सुद्धा आपण या स्पर्धेच्या वतीने सन्मानित त्यांना आपण करत आहोत। सलीम शेख यांना या स्पर्धेच्या वतीने सन्मानित करूया। काय जबरदस्त बॅटिंग आज साहिलने केली पहिल्या सामन्यामध्ये आणि त्यांना निकी त्यांच्या वडिलांना आपण या स्पर्धेच्या वतीने सन्मानित करत आहोत। राहुल चेंद यांच्या शुभ हस्ते आपण शुभ सन्मान त्या ठिकाणी संपन्न करत आहोत। चला पाहुण्याने हा सन्मान स्वीकारायचा आहे कारण मैदानाच्या आतमध्ये नक्कीच खेळ सुरू आहे। सलीम शेख यांना आपण या स्पर्धेच्या वतीने सन्मानित करतोय। इथे मात्र या ठिकाणी एम एस टामिंग लॉन्ग ऑनला फिल्डर सज्ज आहे। ओ माय गॉड, टिपला असेल त्या ठिकाणी यश भूते होते, यशला मिळणार हा यश आणि मात्र विकेटचं पतन झाले। तर सोर संघाच्या गोलंदाजांना एक सुवर्ण संधी आहे। माजी ग्रामपंचायत सदस्य शिवा भुते यांच्या वतीने विकेट हॅट्रिकसाठी या ठिकाणी पारितोषिक आहे। एक विनंती करतोय प्रत्येक संघाला, जो तुम्ही 12 मॅन पाठवता त्याला जर पूर्ण आपल्या संघाच्या खेळाडूची नावं माहिती असतील तरच त्याला पाठवा, नाहीतर अन्यथा पाठवू नका प्लीज। चांगला चेंडूची फेकी या ग्लान्स करण्याचा प्रयत्न पाहू शकला या ठिकाणी 73 धावांचा पाठलाग मात्र या ठिकाणी करतोय एस एस सी पडके संघाने। मात्र सुरुवातीला मात्र या ठिकाणी थोडीशी निराजनक कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली। सलमान आणि स्वप्नील मात्र स्वस्तात बाद झाले आणि मात्र सुफियान इथे मात्र नक्की या ठिकाणी सध्या खेळपट्टीवरती आपल्या पाहायला मिळतो। पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दसंख्या आपल्याला पाहायला मिळाली। दोन गडीबात 11 म्हणजे येणारे 12 चेंडू शिल्लक आणि 12 चेंडूमध्ये अजूनही विजयासाठी 62 धावांची गरज आणि या ठिकाणी एक मेगा सन्मान आपण संपन्न करणार आहोत। अनेक पाहुण्यांचे आपण नक्की या ठिकाणी सन्मान केले। सन्मान्य राहुलजी चेंद यांच्या शुभ असते, परंतु राहुलजी चेंद यांचा शुभ सन्मान तलुलीचे लेजेंड खेळाडू मिस्टर अफसर रईस यांच्या वतीने केला जाणार आहे। तर मी विनंती करतो राहुलजी चेंदना की आपण हा सन्मान स्वीकारायचा आहे। तर एकदा जोरदार टाळा मित्रांनो अफसर रईससाठी, कारण राहुलजी चेंद आणि मीनाक्षी ग्रुपच्या वतीने आपण अनेक पाहुण्यांना सन्मानित केलं, परंतु पहा अफसर रईस यांच्या वतीनं या स्पर्धेचे आधारस्तंभ राहुलजी चेंद यांचा शुभ सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत। तर या सन्मानासाठी एकदा जोरदार टाळ्या। आणि या स्पर्धेच्या माध्यमातून अफसर रईस नक्कीच मनोगत व्यक्त करत आहात। तर मी विनंती करतो अफसर रईसना की आपण दोन नक्कीच शब्दांना आपण जे मनोगत आहे ते आपण व्यक्त करावं। हो अतिशय चांगला फटका अगदी या कव्हर पॉईंटच्या दिशेने मात्र फटका सुप्याने मात्र सजवला। प्रत्येक चेंडूवरती तुम्हाला मात्र मोठा फटका मात्र खेळायचा आहे। पहिला चेंडू मात्र या षटकामध्ये पहिला आपण डॉट प्रेमनं दुसऱ्या षटकाला सुरुवात केली। दुसऱ्या चेंडूवरती आला चौकार, एकूण धावसंख्या 15 आपल्याला पाहायला मिळते। आज नाना स्पोर्ट्स वर संघानं काय जबरदस्त बॅटिंग केली आणि आजचा दिवसाचा आपण जर खेळ पाहिला तर अतिशय चांगल्या प्रमाणे खेळ त्यांनी प्रस्थापित केला आहे। फलंदाजाने तब्बल 72 धापा ठोकल्या, त्यामध्ये 42 धापांची खेळी आपल्याला निखिलची पाहायला मिळाली आणि मंगटे सुद्धा मात्र चांगला खेळ प्रस्थापित केला, तब्बल 24 धापा त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाल्या आणि त्याचा पाठलाग करत असताना मात्र या ठिकाणी संघ नक्कीच बागपुटला आहे, तो म्हणजे एस एस सी पडक्या संघ। ओ माय गॉड, ज्याप्रमाणे सुप्यांची शरीरसृष्टी आहे त्याचप्रमाणे हा बलकट बिगीट षटकार पाहायला मिळाला। लॉंग ऑनची सीमारेषा अगदी सहजपणे क्लिअर केली आणि पंच पाहू शकाल शानू कुरेशी यांच्या चेहऱ्यावरती थोडस आपल्याला हास्य पाहायला मिळालं।
हाई स्कोरिंग मैचेस आज पाहतोय. आज नव्हे तर पहिल्या दिवसापासून सुद्धा मात्र आपण हे दृश्य पाहिलेले आहेत. कुठलीही धावसंख्या या स्पर्धेमध्ये सेफ्टी नाहीये हे सांगत असताना प्रथम बॅटर इथे मात्र पाहू शकला. पुन्हा एकदा मात्र रॉकेट शॉट लॉंग ऑनच्या बाहेर जाणारा हा चौकार. कोणी फिरणार नाही कोणी लढणार नाही आपला सम्राट तरार आहे रे. तुला करणार नाही तुला भरणार नाही आपला डेंजर कारभार आहे रे. भिवणी तालुक्यामध्ये आता मात्र एकच आवा आहे ती म्हणजे आम्ही खांदीकर चषकाची. पुन्हा एकदा जबरदस्त बॅटिंग सुफ्यांच्या बॅटमध्ये अगदी कॉमेंट्री बॉक्स मध्ये मात्र नक्की कॉमेंट्री बॉक्स ला मानवंदना देणारा हा बिगिट षटकार. पाटला होऊ शकतोय. चेंडू शिल्लक आहेत 7 धावांची गरज आहे 42 म्हणजे प्रत्येक चेंडूवरती आता मात्र षटकाराची आवश्यकता आहे ती म्हणजे SSC पडगी संघाला. आतापर्यंत 31 धावा धावफलक्यावरती आपल्याला पाहायला मिळाला. 7 चेंडू अजूनही शिल्लक 7 चेंडूमध्ये 42 गरज आणि हा षटक मात्र कुठेतरी महागडं पाहायला मिळतो. तब्बल 20 धावा आतापर्यंत प्रेमनं खर्च केला परंतु प्रेमवरती कुठलाही प्रेम दाखवत नाहीये बॅटर सुफियान ज्युनियर. या ठिकाणी एज लागली पहा संधी होती परंतु मंगेश भूतेकडं मात्र ती चूक घडली. एका हाताने तो झेल पकडण्याचा प्रयत्न केला आणि आता मात्र या ठिकाणी पाहू शकाल 6 चेंडूमध्ये 42 धावांची गरज. आणि नक्कीच अफसर रईसना मी या ठिकाणी विनंती करेल की जे आपलं मनोगत व्यक्त आहे ते आपण नक्की या ठिकाणी करायचं आहे. अस्सलाम वालेकुम. सबसे पहले मैं पूरे PTC का शुक्रिया अदा करता हूँ ने मुझे इज्जत दी PTC में और आज यहाँ पे मुझे राहुल ने बोलने का मौका दिया. तमाम PTC वाले से यही कहूँगा कि अच्छा क्रिकेट खेले आगे बढ़े और सबसे अच्छी बात है कि ये ग्राउंड अब लेदर के लिए यहाँ पे उपलब्ध हुआ है तो यहाँ से हम लोग बहुत फ़ायदा उठा सकते हैं. इसलिए मैं सब PTC वाले से कहूँगा कि यहाँ से फ़ायदा भी उठाए और आगे बढ़ने का मौका है इंशाल्लाह यहाँ से आगे भी बढ़ सकते. और इसके बाद में जो राहुल ने फ्री टूर्नामेंट रखा है हर साल मैं ही रखता था राहुल ने रख के ये भी एक अच्छा काम किया है और PTC वाले को मौका दिया खेलने का. मैं चाहता हूँ सब PTC वाले इससे फ़ायदा उठाए आगे बढ़े और अच्छा क्रिकेट खेले. बहुत बहुत, बहुत शुक्रिया राहुल का और तमाम कांदीकरों का. अतिशय चांगला मनोज या ठिकाणी व्यक्त केलं. अफसर रईसनं एक लेजेंड खेळाडू म्हणून त्याची ओळख आहे. अनेक वर्षी त्यांनी तलवली गावाची सेवा केली टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी 6 चेंडूमध्ये 42 आवश्यकता असताना पहिला चेंडू मात्र आला आहे डॉट म्हणजे आता मात्र आपण म्हणू शकतो की कुठेतरी या विजयाचा सुगंध आता मात्र या मैदानातून अगदी या सोर गावापर्यंत पोहोचला असावा. ज्याप्रमाणे या संघानं खेळ प्रस्थापित केला आहे गोलंदाज यश भूते. हो पहा डिफेन्सिव्ह क्रिकेट कारण बॅटरला माहिती आहे की इथून धावांचा पाठलाग होऊ शकणार नाही परंतु जर आपण सुफियानला जर संधी दिली तर सुफियान नक्कीच प्रेक्षकांचं मनोरंजन तिथे मात्र करेल. हार जीत होत असते परंतु इथून अजून काही 2-3 मोठे फटके जर आले तर मात्र क्रीडा रसिक नक्कीच अजूनही मात्र काही एन्जॉय करू शकतील आणि त्याच उद्देशाने मात्र सुफियानच्या बॅटमध्ये अजून काही मोठे फटके या ठिकाणी पाहायला मिळतील का पाहूया. मोठा फटका तर नक्कीच खेचला अगदी गॅपमधून श्री मीनाक्षी फाउंडेशन स्टँडमध्ये जे प्रेक्षक बसलेले आहेत त्यांना मात्र नक्कीच सलामी देणार हा चौकार. अजून एक उंच उंच आणि लांब असला बिगिट ठोकलाय षटकार. पहिले 2 चेंडूची लाईन पहिली तर अतिशय चांगल्या प्रमाणे हाताळली होती यश ना परंतु त्याच्यानंतर 2 चेंडूवरती 2 मोठे फटके पाहायला मिळाले परंतु जास्त काही नुकसान होणार नाहीये सोर संघाचा या ठिकाणी कारण लगभग मात्र सामना जिंकला देणे असं म्हणायला हरकत नाहीये. पुन्हा एकदा फुल टॉस लॉंग ऑफच्या दिशेनं पुन्हा एकदा मात्र या ठिकाणी बाउंड्री क्लिअर केलेली आहे एका टप्प्याच्या साह्यानं 4 धावांसाठी चौकार.
41 या धावसंख्य वरती सुफियान शेख खेलतोय, जबरदस्त खेल त्यांनी प्रस्थापित केला। पुन्हा एकदा मात्र चांगला फटका एलपीच्या डोक्यावर, एक्स्ट्रा कव्हरला चेंडू पाठवलाय आणि नाबाद 45 धावांची इनिंग सुफियानची पाहायला मिळाली, परंतु त्या पारीवरती मात्र नक्कीच पाणी फेडलं, कारण सामना जिंकू शकला नाही एसीसी पडक्या संघ। हार्ड लक साजिद शेख अँड मेनी मेनी कॉंग्रॅच्युलेशन नाना स्पोर्ट्सवर, अतिशय सुरेख कामगिरी या संघाची पाहायला मिळाली। आणि या सामन्यातील देऊ आपण मॅन ऑफ द मॅच, ज्याने 42 धावांची तुफानी झुंजार केली, साकारली। फक्त 9 चेंडूचा त्यांनी सामना केला, 5 षटकार 1 चौकाराच्या सहाय्यानं त्या धाबा आपल्याला पाहायला मिळाल्या। आणि तो खेळाडू आहे निखिल। हँडशेक करून तुम्हाला मैदान सोडायचं आहे, लक्ष असू द्या। एसीसी